हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत उपवासाचा स्टफ पराठा। यासाठी मी घेतलेला आहे 400 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, 250 ग्रॅम बटाटा किसून घेतलेला आहे, 150 ग्रॅम दाण्याचा कूट घेतलेला आहे, 50 ग्रॅम आलं मिरची कोथिंबीर जिरे याची पेस्ट घेतलेली आहे। आणि आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि मी चवीपुरती थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। हे सगळं आपण छान एकत्र करूयात, मळून घेऊयात नीट। पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये। आपल्याला आता स्टफ पराठा उपवासाचा करण्यासाठी मी ह्याच्यात आता स्टफिंगसाठी पनीर घेतलेलं आहे। साधारण हे पनीर आहे 150 ग्रॅम, म्हणजे मी हे पाव वाटी घेतलेलं आहे हे पनीर। ह्यात आपण टाकूयात आता चवीनुसार मीठ, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। हे छान आपण एकत्र करूयात। छान पनीर मी किसून घेतलं होतं अगोदरच। आपलं स्टफिंग आता तयार आहे। आता हे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे। आता याच्यातले मी 2 छोटे गोळे काढून घेणार आहे, तुम्हाला दाखवते। त्या अगोदर मी इथे पोलपाटावर पार्चमेंट पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला आता हे स्टफ पराठा करायचा आहे। आपण आता पहिल्यांदा थोडंसं पार्चमेंट पेपरला तूप लावणार आहोत। ते पसरून घेऊयात आपण तूप, आणि मग आपण हा छान गोळा घेऊन साबुदाण्याचा प्रेस करून त्याला थोडं हाताने आपण थापणार आहोत। गरज पडली तर तुम्ही परत त्याला थोडंसं तूप लावू शकता। छान पातळ थापून घ्यायचं आहे। असा मस्त आता छान थापून झालेला आहे हा पराठा। त्याच्यावर आता आपण थोडंसं पनीर पसरवणार आहोत। ते पण छान आपण असं दाबून ह्याच्यामध्ये थापायचं आहे। हा पेपर आपण आता काढून घेऊया। आणि दुसरा पार्चमेंट पेपर घेऊन आपण त्याच्यावर सुद्धा तूप टाकून पसरवून छान कागदाला आपण ग्रीस करून दुसरा गोळा घेऊन साबुदाण्याचा तो पण असाच थापणार आहोत आपण छान। आता तुम्हाला सांगते मी, हा गोळा घेऊन हा थापलेला कागद उलटा करायचा आणि ह्याच्यावर ठेवायचा आहे। परत हा कागद परत आपण नीट सेट करू आणि परत छान त्याला मस्तपैकी दोन्ही पराठे एकमेकांवर ठेवून मध्ये आपण पनीरचं सारण भरलेलं आहे। आणि आता परत आपण असं मस्त त्याला थापून घेऊयात। तर आपला हा स्टफ उपवासाचा पराठा तयार आहे थापून। मी आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, गॅस ऑन करते। मीडियम हाय ठेवते मी गॅस। छान तापून घेते पहिल्यांदा मी हा पॅन छान तापून झालेला आहे। आता मी याच्यावर थोडंसं तूप टाकते, अर्धा चमचा, आणि असं मी छान त्याला पसरून घेते तुपाला। आणि हा मी स्टफ केलेला पराठा आता अशा पद्धतीने
हातावर घेऊन कागद बाजूला करून हा पॅनमध्ये टाकत आहे. छान याच्या बाजूने मी आता तूप टाकत आहे. छान आपल्याला लालसर खरपूस भाजून घ्यायचा आहे. मी ह्याच्यावर असं छान झाकण ठेवत आहे. गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे. एक 5 मिनिटं आपण शेकून घेणार आहोत एक बाजू. आता मी बघत आहे उलटून कसा झालेला आहे हा खालच्या बाजूने पराठा. अतिशय छान झालेला आहे. छान खरपूस भाजला आहे. आता परत आपण ह्याच्यावर थोडंसं तूप टाकूया साईडने आणि दुसरी बाजू पण आपण छान त्याची भाजून घेऊया. परत मी याला झाकून ठेवते. तर आता मी हा दुसऱ्या बाजूने पण 5 मिनिट शेकून घेतलाय. तुम्हाला दाखवते किती सुंदर पद्धतीने हा शेकला गेलेला आहे. छान दोन्ही बाजूने असा खरपूस झालेला आहे मस्त पराठा. आणि मी शक्यतो इथे मी बारीक साबुदाण्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक साबुदाणा नसेल तर तुम्ही मोठा साबुदाणा मिक्सरमधून पल्स मोडवर 1-2 राऊंड करू शकता. फिरून तो बारीक होऊ शकतो. आता मी गॅस बंद करते आणि हा मस्त मी डिश मध्ये काढते पराठा. हे बघा डिश मध्ये काढलाय मी पराठा. मी हा पराठा मस्त गोड दह्याबरोबर सर्व करत आहे. खूप छान लागतोय. मी फक्त दह्यामध्ये साखर घातलेली आहे आणि थोडीशी जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला मी आता हा तोडून दाखवते पराठा. खूप छान हा पराठा झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. मस्त त्याला पनीरचं आतमध्ये फिलिंग आहे. हे बघा छान दिसतोय. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या आषाढी एकादशीला. हा पराठा स्टफ उपवासाचा पराठा आहे हा. आणि मला नक्की कळवा. धन्यवाद.